नेगिल योगी रेस संघटनेच्या वतीने बेळगावा जिल्हाधिकारी कार्यालयात निदर्शने करून सरकारच्या नावाचे मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी नितेश पाटील यांना देण्यात आले. शेतजमीन सिंचनासाठी अखंड 7 तास वीज पुरवठा करावा, पावसाअभावी पिकांचे नुकसान झाल्याने कृषी कर्जे माफ करावीत आदी मागण्या सरकारने मान्य कराव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा नेगिल योगी रेस संघटनेने दिला आहे. एकूण 4 तालुक्यातील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन हे निवेदन दिले आहे. सरकार शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करत नाही, विशेषतः शेतकऱ्यांना पुरेसा वीज पुरवठा होत नाही, पुरेसा पाऊसही न पडल्याने शेतकरी संकटात सापडला आहे, पिकांचे नुकसान झाले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी केव्हीजी बँकेतून घेतलेले शेतकऱ्यांचे कर्ज माफ झाले पाहिजे. काँग्रेस सरकार हे चोराचे सरकार आहे, शेतकऱ्यांकडे लक्ष देत नाही, शेतकऱ्यांच्या समस्या सोडवाव्यात, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. आज मोर्चा करने के लिए आया था रईत सब, क्या है वो इतना वो 2006 में ये बरगल आया था ना, वो उस टाइम बेलगाम तालुक और खानापुर तालुक बरगल नहीं घोषणे सरकार नहीं घोषणे किया था. वो साल वो नूतन सरकार आया ना, वो पूरा वो बात पूरा खराब वो खराब हुआ. वो परिहार योग परिहार सरकार देने के लिए मूसा आज इधर डीसी ऑफिस को सब रईत लोग आके मूसा हो गया एल नम राज्य रईत बांधवे नमन सलता इवती दिवस ना बेळगाव जिल्हा अधिकारी जिल्हाधिकारी नितेश पाटील यांना निदर्शक शेतकऱ्यांनी मागण्यांचे निवेदन दिले आहे. यावेळी नेगिल योगी रेस संघटनेचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. महादेव पवार, कॅनन सिटी न्यूज, बेळगाव.